हॅलो गाईज, फूड लवर चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे फिश फ्राय आणि फिश करी आणि त्यासाठी मी 2 चमचे बेसन पीठ, 5 चमचे तांदळाचं पीठ, 2 चमचे रवा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। 1 ते 1.5 चमचा मी होममेड मसाला घातलेला आहे। 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। इकडे मी फिश स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। त्याच्यावर मी चिंचेचं पाणी टाकलेलं आहे 2-3 चमचे आणि ते सगळं काही व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे चिंचेचं पाणी फिशला। आणि त्यानंतर मग आपण जे बॅटर बनवलेलं आहे बेसन पीठ, तांदळाचं पीठ वगैरे, तर त्याच्यामध्ये हे सगळे पीस व्यवस्थित असे डिप करून घ्यायचे आहेत आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी असेच ठेवून द्यायचे आहेत। म्हणजे त्याचा जो सुक्कं पीठ असतं ते तळताना तेलामध्ये पडत नाही। तर अशा प्रकारे मी सगळे पीस व्यवस्थित त्याला पीठ वगैरे लावून घेतलेलं आहे। त्यानंतर मी चिकनचा मसाला काढलेला आहे, आलं, लसूण, कांदा, खोबरं आणि टोमॅटो। तर हे सगळं मी व्यवस्थित बारीक वाटून घेतलेलं आहे। त्यानंतर मी तेलामध्ये अर्धा चमचा हळद आणि चिकन टाकलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर चवीनुसार मीठ घातलेलं आहे। जेवढं आपण चिकनला घालणार आहोत तेवढं सगळं मीठ आत्ताच घालून घ्यायचं आहे। हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कुकरच्या मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहेत आणि चिकन एकदम व्यवस्थित मी शिजवून घेतलेलं आहे। चिकन शिजवण्यासाठी थोडंसं पाणी पण घातलेलं आहे मी त्याच्यामध्ये। तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे 2-3 पळ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि हे सगळं व्यवस्थित मी फ्राय करून घेतलेलं आहे। त्यानंतर मी त्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा होममेड मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे आणि हे सगळे मसाले मी व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण जे आलं, लसूण, कांदा, खोबरं, टोमॅटोचं वाटण बनवलेलं होतं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि एकदम मस्तपैकी मी हे फ्राय करून घेतलेलं आहे। अगदी त्याला तेल सुटेपर्यंत व्यवस्थित फ्राय करायचं आहे, कारण आपले सगळे इन्ग्रेडियंट जे आहेत ते कच्चे आहेत। तर मसाला फ्राय झाल्यानंतर आपण जे शिजवलेलं चिकन आहे ते त्याच्यामध्ये घालायचं आहे आणि मग हे पाणी घालून व्यवस्थित एक 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर पण घातलेली आहे आणि कमी गॅसवर मी हे 15 ते 20 मिनटं छानपैकी चिकन शिजू दिलेलं आहे आणि आपलं चिकन एकदम मस्त रेडी झालेलं आहे। तुम्ही बघू शकता एकदम छान त्याला तरी पण आलेली आहे, कलर पण खूप छान आलेला आहे। तर आता आपण फिश फ्राय करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी एक नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, कारण नॉनस्टिक तव्यावर तेल एकदम कमी लागतं फिश फ्राय करण्यासाठी। तर एकदम तुम्ही बघू शकता एकदम कमी तेल घातलेलं आहे मी तव्यावर आणि पीस असे सगळे ठेवून घेतलेले आहेत फिशचे आणि त्यानंतर मग वरतून पण मी थोडंसं तेल घातलेलं आहे, कारण दोन्ही साईडनी तेल लागावं म्हणून। आणि 5-5 मिनिटांनी पलटी करून मी सगळे फिश व्यवस्थित फ्राय करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग मी आपलं चिकन आणि फिश बाजरीच्या भाकरीसोबत सर्व केलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता मी चिकन करी, बाजरीची भाकर, फिश फ्राय, कांदा आणि लिंबू हे सगळं काही ताटामध्ये ठेवलेलं आहे। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।